अरे यार, खूप दिवसानंतर आम्ही मोबाईल घेण्यासाठी आलो आणि न्यू एन मोबाईल शॉपी बंद असल्यामुळे मग आता आम्हाला विचारायला की काय करावं. आम्ही त्यांना लगेच कॉल केल्यानंतर त्यांनी आम्हाला बोलवलं की तुम्ही दुसऱ्या शॉपमध्ये येऊ शकता. आम्ही आता घरी आहो तर लगेच येतो. त्यामुळे आम्ही त्यांच्या दुसऱ्या शॉपमध्ये गेलो आणि जाता क्षणीच लगेच आम्ही बघितले की ते दुकानामध्ये आलेले आहे आणि त्यांनी शॉपसुद्धा आमच्यासाठी ओपन केलेली आहे. बघता बघता काय त्यांनी शॉपसुद्धा ओपन केली आणि लगेच आम्ही शॉपच्या आतमध्ये गेलो. OnePlus 11R मला मोबाईल पाहिजे होता आणि त्याची मी अनबॉक्सिंग करणार आहो. आणि लगेच हातात आल्याबरोबरच अनबॉक्सिंगला स्टार्टअप केला आणि बघतो तर काय त्याच्या आतमध्ये चार्जर आहे. पण चार्जर डॉक्युमेंट्स बाजूला ठेवून मी मोबाईलकडे वळलो आणि मोबाईल हातात येता क्षणीच मी पटकन दिशाने त्याचा स्विच ऑफ उघडायला सुरुवात केली आणि बघतो तर काय स्विच ऑफसुद्धा उघडले. मग त्यानंतर त्यामध्ये थोडंफार कॅमेरा कसा आहे, त्याचं बॅक कसं आहे हे सेटअप मी पूर्ण बघून घेतला आणि एवढा मस्त मोबाईल वाटला की खूपच. त्यानंतर मी थोडा मोबाईलचा सेटअप केला आणि मोबाईल कशा प्रकारचा आहे हे सुद्धा बघितलं. त्यानंतर 100 वॅटचं चार्जर USB टाईप केबल मिळाला आणि त्यानंतर मी दादाला लगेच पैसे दिले आणि दादासुद्धा पैसे बघून हॅपी झाला आणि आम्ही सुद्धा मोबाईल घेऊन खूप हॅपी झालो.